खरं आहे किशोरजी, तर सध्या महाराष्ट्रामध्ये जो काही राजकीय महाभूकंप झालेला आहे आणि या राजकीय महाभूकंपामुळे एकूणच एकीकडे पाऊस अगदी धो कोसळत असताना अगदी राजकारणात देखील एक मोठ्या प्रमाणावर मुसळधार अशी प्रतिक्रिया वाहत आहेत आणि एकंदरीत जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हे धुवून निघालेलं आहे. खरं तर काल जो महाराष्ट्राच्या एकूणच या राजकारणामध्ये महाभूकंप झाल्यानंतर अनेक प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर त्याच्या देशभरातून देखील प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर या महाभूकंपानंतर मध्यरात्री अगदी 12 वाजता सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषद घेऊन खऱ्या अर्थानं एक मोठा गौप्यस्फोट केला महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये. आणि त्या एकूणच 12 वाजता त्यांनी मध्यरात्री अगदी पत्रकार परिषद घेतल्यामुळे आणखीनच त्याला फार मोठी उत्सुकता निर्माण झाली. आणि पत्रकार परिषद घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वांनाच उत्सुकता होती की नेमकं सुप्रिया सुळे आता हा गौप्यस्फोट नेमका काय करणार. मात्र पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अनेक मुद्दे अगदी जाहीर करत असताना सगळ्यात महत्वाचं एक विधान केलं ते म्हणजे एकूणच हा जो काही महाभूकंप झाला आणि जी काही राष्ट्रवादीमध्ये जो काही बंडखोरी झाला आणि पूर्ण राष्ट्रवादी फुटली गेली तर त्या संदर्भात जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हणालात की म्हणजे जे राष्ट्रवादीचे नेते आहेत त्या नेत्यांच्या चेहऱ्यावर कुठेच त्याचे एकंदरीत चेहऱ्यावर ते जाणवत नाहीये. आणि तोच चेहरा अगदी सुप्रिया सुळे यांचा होता. अगदी हसत हसत त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार परिषद त्यांनी घेतली. पत्रकारांच्या प्रत्येक प्रश्नाला त्या हसत उत्तर देत होते आणि अगदी शेवटच्या मुद्द्याला जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांनी सगळ्या प्रश्नांचं उत्तर देत असताना एकच म्हणजे जी शरद पवार यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं होतं की भविष्यात आता राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण असेल तेव्हा शरद पवार यांनी स्वतःहून हात उंचावून भविष्यात राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा हा शरद पवारच असेल सांगून जो काही एक त्यांनी षटकार मारला आणि त्या षटकारावरच त्यांनी त्याचं उत्तर देताना सांगितलं की शरद पवार यांनी जे काही उत्तर दिले त्यातूनच तुम्ही समजू शकता. आणि आजही शरद पवार यांच्यामधून जो त्यांचा संघर्ष आहे तो दिसून येतोय आणि त्यामुळे या त्यांचा जो संघर्ष करण्याची जी त्यांची तयारी आहे यातूनच एक आम्हाला ऊर्जा मिळालेली आहे. कार्यकर्ते आता पेटून उठलेले आहेत आणि नक्कीच यापुढे या राष्ट्रवादी काँग्रेसची दशा ही आपण ठरवणार आहोत अशा पद्धतीचे विधान केलं. त्यानंतर त्यांनी सर्वात महत्वाचं म्हणजे एक विधान केलं की एकंदरीत या बंडखोरी संदर्भात त्यांना अजितदादांसोबत त्यांचं काही बोलणं झालं होतं का किंवा जे 40 आमदार बंडखोरी केले तर त्यांच्यासोबत त्यांचं काही बोलणं झालं होतं का. तर याबद्दल त्यांनी नकार दिला. आपलं असं कोणतंही त्यांच्यासोबत बोलणं झालं नव्हतं. मात्र एकंदरीत जेव्हा अजितदादा यांच्यावर काय कारवाई वगैरे पक्षाकडून केली जाणार का असं जेव्हा त्यांना विचारलं असेल तेव्हा ते कायदेशीर लढाईचा लढा आपण लढणार असं त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं. आणि त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितलं की आपलं प्रोफेशनल राजकारण हे वेगळं प्रोफेशनल आहे आणि आमचं कुटुंब हा एक वेगळा विषय आहे आणि त्यामुळे अजितदादा हे माझे दादा होते माझे ते भाऊ आहेत आणि त्यामुळे भाऊ म्हणून ते प्रेम माझं वेगळं निश्चितच असेल. ते प्रेम तसंच असेल. त्यांच्यावरचं प्रेम माझं कायम असेल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी एकंदरीत तुम्ही जर पाहिलं असेल तर हे बंड होतं की नेमका डाग होता हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेलाच नव्हे तर सर्व देशाला पडलेला आहे. त्यानंतर ही पत्रकार परिषद झाल्यानंतर जर तुम्ही पाहिलं असेल तर सकाळी म्हणजे कालच जे मनसेचे नेते राज ठाकरे अध्यक्ष आहेत त्यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आज सकाळी मीडिया समोर देखील ते विधान केलं होतं आणि ते विधान अत्यंत खळबळजनक असं विधान होतं. आणि त्यांनी एकंदरीत जर ते विधान त्यांचं पाहिलं असतं तर ते विधान असं होतं की एकूणच हे बंड मला वाटत नाहीये तर या बंडामागे शरद पवार यांचाच हात असावा असल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केला. आणि त्यांनी हा गौप्यस्फोट केल्यानंतर आज दिवसभर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. अनेक वातावरण ढवळून निघालेलं राजकीय वातावरण आणि या विधानामुळे हे विधान सुरू असताना एक महत्वाचा एक मुद्दा एकंदरीत या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडानंतर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड एकत्र येतो की काय अशा चर्चा आज महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये रंगू लागलेल्या आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता एकत्र येतील का अशा पद्धतीची चर्चा यामुळे रंगू लागलेली आहे. आणि त्याला उत्तर देताना त्यांनी अगदी सूचक विधान केलेलं आहे की
लवकरच आपण या संदर्भात येत्या 6-5 दिवसामध्ये आपण एक मेळावा घेणार आहोत आणि या मेळाव्यामध्ये याचं उत्तर आपण देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे विधान म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आता शरद पवारांसोबत असणारे भास्कर जाधव यांनी मीडिया समोर येताना मीडिया समोर अतिशय गौप्यस्फोट केला आणि तो गौप्यस्फोट अतिशय राजकारणामध्ये अतिशय खळबळजनक असा गौप्यस्फोट होता. त्यांनी जो केला होता तो एकंदरीत जर पाहिलं असेल तर जो महत्वाचा मुद्दा त्यांनी समोर आणला तो म्हणजे कालची जी बंडखोरी आहे आणि या बंडखोरीमुळे खऱ्या अर्थानं 1 वर्षापूर्वी जी शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली आणि शिंदे गटाने एक 40 आमदार भाजप सोबत गेलेले होते. तर या बंडखोरीमुळे निश्चितच शिंदे गटाचे म्हणजे जे शिवसेनेचे आता नेते आहेत भास्कर जाधव त्यांनी सांगितलं की आता भाजपने हे दाखवून दिलेलं आहे की शिंदे गटाची आता आपल्याला गरज नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. खरं तर येणाऱ्या शुक्रवारी एक मोठा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता आणि या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये शिंदे गटाकडून फार मोठी अशी ऑफर ठेवण्यात आलेले होते, अनेक प्रस्ताव देण्यात आलेले होते. मात्र एकूणच राष्ट्रवादीच्या या बंडामुळे आणि एकंदरीत काल जे 9 आमदारांनी लगेच जे शपथविधी घेतला त्यामुळे कुठेतरी शिंदे गटाचं महत्व हे फार कमी झालेलं आहे हे देखील त्यांनी अगदी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर सर्वात लक्ष आज महत्वाच्या घडामोडीकडे होते ते म्हणजे शरद पवार आज कराड येथे जाणार असते. सागर जरा इंटरप्ट करतो. आज महत्वाचं म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 9 आमदारांच्या विरोधात अपात्रता याचिका दाखल केली आहे. त्याचबरोबर ज्या 2 खासदारांनी या बंडखोर गटाला पाठिंबा दिला किंवा बंडखोर गटा बरोबर जे 2 खासदार होते त्यांनाही पक्षातून बडतर्फ करण्यात आलेला आहे. याविषयी नेमकी काय माहिती आहे? जरा तांत्रिक अडचणीमुळे मला तुमचा नेमका प्रश्न समजला नाही. पुन्हा जरा प्रश्न विचारा. सागर आवाज येत नाहीये. हा आता येतोय आवाज. हॅलो. हा येतोय आवाज. ज्या 9 आमदारांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अपात्रता याचिका दाखल केलेली आहे त्याचबरोबर जे 2 खासदार बंडखोर गटाबरोबर होते त्यांनाही पक्षातून बडतर्फ केलं आहे. नेमकं काय या घडामोडीबद्दल नेमकी काय माहिती देणार? नक्कीच अतिशय महत्व कारण आज काल जी बंडखोरी झाल्यानंतर आज खरा हाच प्रश्न होता की नेमकी आता कारवाई कोणावर होते आणि याकडे सर्व लक्ष लागलेलं होतं. मात्र जर आज पाहिलं असेल तर आत्ताच नुकतीच पत्रकार परिषद अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी देखील घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं अतिशय एक महत्वाचं विधान केलं. ते विधान असं होतं की जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांना आपण अपात्र करण्यात आलेलं आहे. मी विधिमंडळाचा नेता आहे आणि त्यामुळे कालच आपण विधानसभा अध्यक्षांना कशा पद्धतीचं पत्र दिलेलं होतं असं मोठं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि एकंदरीत काल जे शपथ घेतलेले होते राष्ट्रवादीचे जे बंडखोर आमदार होते त्यांच्यावर 9 जणांवर आपण कारवाई करणार अशा पद्धतीचं विधान जे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्याकडून झालं होतं किंवा त्यांच्या सोबत असणाऱ्या नेते मंडळींकडून झालेलं होतं. मात्र आजच्या घडीला जर पाहिलं असेल किंवा आज जर पाहिलं असेल तर त्यांच्याकडून म्हणजे अगदी शरद पवार यांच्याकडून आणि अजित पवार यांच्याकडून देखील नियुक्त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्वाची नियुक्ती अशी आहे ती म्हणजे म्हणजे सुनील तटकरे यांची त्यांनी जर पाहिलं असेल तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची नेमणूक केलेली आहे. हे फार मोठं म्हणजे सर्वजनक अशी ही नियुक्ती होती. सुनील तटकरे यांची त्यांनी प्रदेशाध्यक्षपदी अजित पवार यांनी नियुक्ती केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा या एकंदरीत बंडखोरीमध्ये सगळ्यात महत्वाची जी जबाबदारी आता असणार ते म्हणजे प्रदोषपदी ज्यांची नेमणूक करण्यात आहे. तर शरद पवार यांच्याकडून जितेंद्र आव्हाड यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर अजित पवार यांच्याकडून अनिल पाटील यांची मुख्य प्रदोषपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. तर दुसरं महत्वाचं म्हणजे एकंदरीत हे जर पाहिलं असेल तर कालच म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाला त्यांनी पत्र दिलं होतं जयंत पाटील यांनी की संघटनेच्या बांधणीसाठी आपण कार्यकर्त्यांना त्यांनी प्रतिज्ञापत्र घेण्यास सुरुवात केलेली आहे. कारण आता ही लढाई ही कायदेशीर लढाई होणार आहे. अगदी ज्या पद्धतीने गेल्या वर्षी जसं शिंदे गटाने जशी बंडखोरी केली आणि त्यानंतर अगदी सुप्रीम कोर्टामध्ये ही लढाई जशी सुरू होती त्याच पद्धतीची ही लढाई आता सुरू होणार आहे. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांकडून प्रतिज्ञापत्र घ्यायला सुरुवात केलेली आहे.
खरं तर अशा अजून त्यांनी काही नियुक्त जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये जर पाहिलं असेल तर अगदी म्हणजे आपल्या चाकणकर आहेत त्यांची त्यांनी महिला प्रदेशाध्यक्षपदी देखील निवड केलेली आहे. तर राष्ट्रवादीच्या युवक काँग्रेस पदी सूरज चव्हाण यांची नेमणुका जाहीर केल्या. म्हणजे अजित पवार यांच्याकडून पूर्णतः त्यांनी आपली पूर्णतः तयारी केलेली आहे आणि कुठेही न्यायालयीन लढाईमध्ये आपला गट किंवा बंडखोरी केलेले आमदार अपात्र ठरू नये यासाठी त्यांनी जय्यत तयारी केलेली असून आजच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे की मी विधिमंडळाचा आता नेता आहे. त्यामुळे जे जितेंद्र आव्हाड किंवा जयंत पाटील सांगतात की शपथविधी घेतलेल्या 9 आमदारांवर आपण आता कारवाई करणार, तर असा कोणताही अधिकार हा आता जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांना राहिलेला नाही. मुळातच त्यांना तर आपण अपात्र करण्यात यावं अशा पद्धतीचं पत्र कालच विधानसभा अध्यक्षांना दिलेलं आहे. असं विधान त्यांनी करून एकच मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. किशोरजी, सागरजी, खूप डिटेल माहिती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्याचे 2 तट पडलेले आहेत. एक अजित पवार आणि दुसरीकडे त्यांचे काका शरद पवार. अजित पवारांची जर आज संपूर्ण दिवसाची जर मूव आपण बघितली तर पूर्ण पक्षावरती आपला ताबा मिळवण्यासाठी त्यांची धडपड सुरू झालेली आहे. त्यांनी वेगवेगळी पदं म्हणजे प्रदेशाध्यक्षापासूनची सगळी पदं आपल्या विश्वासातील लोकांना वाटायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर शरद पवारांनीही या बंडखोरीनंतर वेगवेगळी पदं बदलून आपल्याकडे असलेल्या नेत्यांकडे ती पदं देण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. आता शरद पवारांकडे असलेला राष्ट्रवादी खरा की अजित पवारांची राष्ट्रवादी खरी असा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. जी परिस्थिती शिवसेनेची झाली होती त्याच पद्धतीची परिस्थिती आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती ओढवलेली आहे. परंतु एकंदरीत या राजकारणाकडे जर आपण बघितलं तर ज्या शरद पवारांच्या सावलीत, ज्या शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली अजित पवार घडले, त्याच अजित पवारांनी आज आपले राजकीय गुरु असलेल्या शरद पवारांना या राजकीय डावपेचातून मात दिले की काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस आणि या गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशीच शिष्याकडून गुरुला अशा पद्धतीची एक गुरुदक्षिणेची भेट म्हणजे नकारार्थी गुरुदक्षिणेची भेट, ज्या गुरुनं पूर्ण राजकारण अजित पवारांना शिकवलं त्याच शिष्याने आज गुरुचा विश्वासघात केलाय की काय अशी नेमकी परिस्थिती महाराष्ट्रात उद्भवलेली आहे. सुप्रिया सुळे यांच्या विधानाकडे तू मगाशी माहिती दिली की सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की अजितदादा हे आपले भाऊ आहेत, ते आपलं एक कौटुंबिक नातं आहे, परंतु राजकारण हे वेगळं आहे. आता एकाच कुटुंबात 2 पद्धतीची जर राजकारण घडायला लागली तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आणि जनतेनं नेमका विश्वास कुणावरती ठेवावा? कौटुंबिक राजकारणावरती विश्वास ठेवावा की राजकीय डावपेचावरती विश्वास ठेवावा? म्हणजे सर्वसामान्य राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे संभ्रमात सापडलेले आहेत. आजच्या पूर्ण घडामोडीनंतर एक गड हा शरद पवारांसोबत आहेत तर दुसरा गड हा उघडपणे अजित पवारांसोबत आहेत. परंतु आश्चर्याची गोष्ट महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या लोकांना एकच नवल वाटतंय आणि एकाच गोष्टीचं अजूनही आश्चर्य वाटतंय की या सगळ्या राजकीय घडामोडीत कुणाही राष्ट्रवादीच्या नेत्याच्या चेहऱ्यावरती ना टेन्शन दिसतंय ना चिंता दिसते. ते अजूनही त्याच पद्धतीनं त्याच नॅचरल पद्धतीनं या सगळ्या राजकारणाला सामोरे जात आहेत. त्यामुळे हे राजकारण हे अकस्मात घडलेला स्फोट आहे की हे घडवून आणलेला स्फोट आहे याचं उत्तर लवकरच आम्हाला मिळणार आहे. सागरजी, तुम्ही खूप सखोल अशा पद्धतीची आजच्या घडामोडीची माहिती दिलीत. या घडामोडी सुरूच राहणार आहेत आणि आम्ही तुमच्यापर्यंत या घडामोडीच्या अपडेट्स पोचत राहणार आहोत. सागरजी, खूप खूप धन्यवाद तुमचे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही बारकाईने लक्ष देऊन आमच्या प्रेक्षकापर्यंत ही माहिती पोहोचवली. उद्याही आम्ही तुमच्या सोबत संवाद साधणार आहोत. उद्याही आमच्या प्रेक्षकांना या अपडेट्स आम्ही पोहोचवणार आहोत. तर हे होतं महाराष्ट्राचं राजकारण. होतं नाही, हे आहे महाराष्ट्राचं राजकारण आणि अशा पद्धतीनं हे राजकारण आता सुरू झालेलं आहे. या राजकारणाचा शेवट आता कसा लागणार आहे ते पाहण्यासाठी आपल्याला थोडी कळ सोसावी लागणार आहे. परंतु एकंदरीत आज गुरुपौर्णिमे दिवशी एका शिष्यानं आपल्याच गुरुला कशा पद्धतीनं विश्वासघाताची ही गुरुदक्षिणा दिली याचं दर्शन आम्हाला या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकीय घडामोडीतून दिसून आलं. काकांना पुतण्याकडून कशा पद्धतीनं गुरुदक्षिणेची भेट देण्यात आली हे आपल्याला पाहायला मिळालं. आता हे कुटुंब एकत्र राहतं
की राजकारणामुळे हे कुटुंब दुभंगतं हेही पाहावं लागणार आहे आणि या सगळ्या घडामोडीकडे आमच्या सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष लागून आहे. आम्ही त्यांच्यापर्यंत या अपडेट्स पोहोचत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा प्रुडंट मीडिया नेटवर्क. नमस्कार.